छान असं फ्लफी झालं, तुम्ही बघू शकाल. आणि गार्निशसाठी थोडेसे पिस्ता. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आम्रखंड कसं बनवायचं ते बघूयात. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. साहित्य बघूयात पहिले. इथे 250 ग्रॅम चक्का घेतलेला आहे मी. मलाई चक्का आहे, बाजारामध्ये आरामशीर मिळतो. तुम्हाला घरी बनवायचं असेल तर 1 लिटर दूध आणायचं, साधारण फुल क्रीम दूध आणायचं, त्याच्यापासून दही करायचं. दही कसं बनवायची याची रेसिपी मी आधी पोस्ट केलेली आहे. दही व्यवस्थित सेट झालं की एका सुती फडक्यात ते दही काढायचं आणि ते बांधून रात्रभर त्यातलं पाणी निथळत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी 1 लिटर दुधापासून साधारणपणे 250 ग्रॅम चक्का तयार होतं. मी रेडीमेड चक्का का वापरते, कारण घरी जो आपण चक्का बनवतो म्हणजे 1 लिटर दूध साधारण 45 ते 50 रुपये या किमतीत येतं आणि चक्का पण 50 ते 60 रुपये पाव किलो येतो. एफर्ट्स कमी म्हणून मी इथे बाजारातून विकत आणलेला चक्का वापरते. तुमच्याकडे सोय नसेल तर मी जसं सांगितलं तसं दही बनवून किंवा ग्रीक योगर्ट आणायचं आणि ग्रीक योगर्ट पण तुम्ही थोडा वेळ स्ट्रेन करून मग वापरू शकता किंवा रेडीमेड दही वापरून ते स्ट्रेन केलं तरी चालेल. जेवढा चक्का आहे तेवढीच पिठी साखर, म्हणजे 250 ग्रॅम चक्का असेल तर 250 ग्रॅम आपण इथे पिठी साखर घेतोय. त्याचबरोबर आंब्याचा गर आहे, आंब्याचा पल्प आहे. 2 आंबे घेतले आहेत, हापूस आंबे. त्याच्या फोडी करून सालं काढून फोडी करायच्या आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवताना यामध्ये मी अजिबात दूध किंवा बाकी काहीच घातलेलं नाही आहे, त्यामुळे हा पल्प खूप बऱ्यापैकी घट्ट आहे. अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हा जो चक्का आहे हा आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचा. तर इथे एक बाऊल आहे, बाऊलवर ही पुरण जी आपण गाळून घेतो किंवा चाळून घेतो ती चाळणी घेतली आहे. त्यामध्ये हा चक्का घालायचा आणि हा व्यवस्थित स्ट्रेन करून घ्यायचा. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रामध्ये केलं तरी चालेल किंवा सरळ हे तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं. फूड प्रोसेसर असेल तर हे सगळे जिन्नस मिक्सरमध्ये टाकायचे किंवा फूड प्रोसेसरमध्ये टाकायचे आणि फिरवून घ्यायचे. पण श्रीखंड थोडंसं पातळ व्हायचे चान्सेस असतात मिक्सरमध्ये स्पेसिफिकली. फूड प्रोसेसरला इश्यू नाही, फूड प्रोसेसरमध्ये तुम्ही आरामशीर करू शकता. मिक्सरमध्ये एवढं थिक साहित्य दळलं नाही जात, त्याला थोडंसं दुधाचं प्रमाण वाढवावं लागतं. तर हे आपण स्ट्रेन करून घेऊयात, म्हणजे त्यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्या निघून जातील आणि आपल्याला चक्क्याची एकदम फाईन कन्सिस्टन्सी मिळेल. इथे हा चक्का व्यवस्थित स्ट्रेन झालेला आहे. मस्त. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि याची कन्सिस्टन्सी, आता हे खूप दाटसर आहे, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी 3 ते 4 चमचे आपल्याला दूध घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छानपैकी 4 ते 5 मिनिट फेटून घ्यायचा हा चक्का किंवा श्रीखंड. हँड ब्लेंडर असेल तर हँड ब्लेंडर पण तुम्ही इथे वापरू शकता. तर तुम्ही पहिल्यांदाच हे व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या माहितीकरता गेल्या वर्षीही आपण आंब्याच्या खूप साऱ्या रेसिपी बघितलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आंबा आईस्क्रीम बघितलेलं आहे आपण, आंब्याची बर्फी, आंब्याचं कलाकंद, अशा खूप साऱ्या रेसिपीज गेल्या वर्षी बघितल्या. आंब्याचा चुंदा, आंब्याचा चहा, एक ना अनेक खूप रेसिपी पाहिल्या आहेत. तर त्या रेसिपीज तुम्ही यूट्यूबवर जरूर बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओ खाली तुम्हाला एक सबस्क्राईबचं आयकॉन दिसेल, ते क्लिक करून लगेच घंटी पण क्लिक करायची, म्हणजे जेव्हा जेव्हा मी रेसिपीज लाईव्ह करते तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आता हे श्रीखंड मस्त फेटून तयार आहे. आता हा झाला श्रीखंडाचा बेस. यामध्ये तुम्ही वेलची पूड तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घालू शकता. हे बेसिक श्रीखंड झालं. केशर पिस्ता श्रीखंड करायचा असेल तर केशर थोडं दुधात डिझॉल्व करून त्यामध्ये पिस्ताचे काप आणि केशर घातलं की केशर पिस्ता श्रीखंड होतं.
बेसिक करायचं असेल तर यामध्ये फक्त वेलची पूड घालायची आणि तुमचं बेसिक श्रीखंड तयार होतं. पायनॅपल श्रीखंड करायचं असेल तर पायनॅपलचं गर काढून घ्यायचा, मिक्सरला फिरून तो थोडासा शिजवायचा, त्याचा पल्प घालायचा श्रीखंडामध्ये आणि थोडेसे शिजवलेले पायनॅपलचे चंक्स घालायचे, म्हणजे पायनॅपल श्रीखंड होतं. आता आपण यामध्ये आंब्याचा पल्प घालूयात. आंबा शिजवून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. हे मिसळून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आंब्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. मस्त खूप गडद रंग असतो हापूस आंब्याला आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान येते. त्यामुळे शक्यतो मी सजेस्ट करेल की हापूस आंब्याचा वापर करा आम्रखंड बनवण्यासाठी. एक पाव कप हा काढलेला आहे मी, 2 आंब्याचा काढला आहे, पण 1 आंब्याचा गर पुरेसा होतो 250 ग्रॅमसाठी. यामध्ये हवं तर तुम्ही आंब्याचे छोटे छोटे पीसेस करून पण घालू शकता. छान लागतात आंब्याचे बाईट्स आम्रखंडामध्ये. मस्त थोडंसं आणखी 1 चमचा पल्प घालते आणि पुन्हा फेटून घ्यायचं. मस्त तुम्ही बघू शकता किती छान फ्लफी झालं आहे, मस्त झालं आहे आम्रखंड. आता आपण यामध्ये वेलची पूड घालतो आणि याचबरोबर थोडीशी जायफळाची पूड पण घालायची. कुठल्याही स्वीट डिश किंवा डेझर्ट तुम्ही बनवता त्यामध्ये जायफळ घातलं की त्या पदार्थाची लज्जत खूप छान येते. साधारण 1 पाव चमचा जायफळ पुरेसं होतं. खूप ओव्हर पॉवर करायची गरज नाही आहे. आणि हे मिसळून घेऊ. आणि इथे आपलं आम्रखंड बनवून तयार आहे. खूप छान टेक्स्चर, कन्सिस्टन्सी आणि रंग आलेला आहे. आता आपण सर्व करून बघूया. मस्त कन्सिस्टन्सी खूप छान येते घरी बनवलेला श्रीखंड किंवा आम्रखंडाची. छान असं फ्लफी झालं आहे, तुम्ही बघू शकाल. आणि गार्निशसाठी थोडेसे पिस्ता. तर घरी हे आम्रखंडाची रेसिपी नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर पटकन फोटो काढून मला पाठवायला विसरू नका. तर हे आम्रखंड गरमागरम फुगलेल्या पुरीबरोबर अप्रतिम लागतं. पुरीची रेसिपी ऑलरेडी आहे, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्याची लिंक अपडेट करते. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.